हुकुमशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक परिषद 2023 या भव्य दिव्य कार्यक्रमाला आमच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक परफेक्ट अकॅडमी। जेईई नीट या प्रवेश परीक्षांसाठी कोकणचे एकमेव विश्वसनीय नाव म्हणजेच परफेक्ट अकॅडमी आता आपल्या भव्य आणि सुसज्ज अशा ओरोस येथील कॅम्पसमध्ये 1,500हून अधिक डॉक्टर्स आणि हजारो इंजिनियर्स घडवण्याचा अनुभव असणाऱ्या परफेक्ट अकॅडमीमध्ये प्रवेश घ्या आणि आपले प्रवेश परीक्षेतील यश निश्चित करा। 11वी 12वी जेईई आणि नीट इंटिग्रेटेड बॅचेससाठी प्रवेश सुरू। अधिक माहितीसाठी संपर्क 9325 01 74 58 किंवा 94 21 23 54 69। आमचा पत्ता परफेक्ट अकॅडमी, जिजामाता चौक, ओरोस, तालुका कुडाळ।